रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत शेवयांचा उपमा। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 150 ग्राम रव्याचे रोस्टेड शेवया, एक मोठा कांदा बारीक चिरलेला, 4 मोठे चमचे ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, एक छोटा चमचा साखर, छोटा अर्धा चमचा राई, चवीनुसार मीठ, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, अर्धा छोटा चमचा जिरे आणि एक छोटा गाजर उभा चिरून घेतला आहे। पाण्याला उकळी आली आहे। आपण ह्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलं आहे। पाण्यामध्ये शेवया घालूया। दोन ते 3 मिनिटं झाली आहेत। गॅस बंद करूया। शेवया गाळून घेऊया। आता आपण थंड पाणी ओतूया शेवयावरती, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाही। तेल घालूया। 2 चमचे तेल घातलं आहे। जिरे, राई, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता चांगलं परतून घेऊया। उडीद डाळ 2 छोटे चमचे, पहिली डाळ परतून घ्यायची असते। डाळ सोनेरी होत आली आहे। सगळं मिक्स करून घेऊया। चिमूटभर मीठ घालूया। फुल गॅसवरती चांगलं परतून घेऊया। गाजर घालूया। चार 5 मिनिटं चांगले फुल गॅसवरती आपण परतून घेतलं आहे। शेवया घालूया। साखर, चवीनुसार मीठ, खोबरं, ओलं खोबरं घातलं आहे। परतून घेऊया। शेवया चांगल्या परतून घ्यायच्या आहेत। अशा प्रकारे शेवयांचा उपमा बनवला तर खूप चविष्ट होतो। शेवया घातल्यानंतर उपमा 5 मिनिटं चांगलं परतून घेतला आहे। आता आपला उपमा तयार झाला आहे। गॅस बंद करूया। ह्याला आपल्याला 10 ते 12 मिनिटं लागली आहेत बनवायला। शेवयांचा उपमा आपला बनवून तयार झाला आहे। करायला एकदम सोपा आहे आणि चविष्ट होतो। नाश्त्याला हा एकदम सुंदर पदार्थ आहे। अशा प्रकारे हा शेवयाचा उपमा तुम्ही नाश्त्याला करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।